नमस्कार. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीपासून चटणी कशी बनवायची ती दाखवणार आहे. इथे मी कच्ची कैरी घेतली, अशा प्रकारची तोतापुरी. तुम्हाला कुठची भेटेल ती तुम्ही कैरी घ्या. गावरान किंवा आपली साधीवाली कैरी भेटते ती पण चालेल, फक्त आंबट जास्त नसावी. बघून घ्यायची आपण कैरी. इथे मी ह्या साईडची एक कैरी घेतली आणि ती अशी बारीक स्वच्छ साले काढून बारीक अशी धुवून कापून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी 1 चमचा जिरं, इथे मी 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं ओलं खोबरं, चवीपुरतं आपलं मीठ, पाव चमचा हळद. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बारीक असं थोडं जाडसर दरदरीत असं, जास्त पण बारीक नाही जास्त पण जाड नाही वाटायचं, मीडियम असं. हे बघा, अशा प्रकारे जाडसर कैरी वाटून घ्यायची. आपले आता तयार झाले. आपण याला आता तडका करून घेऊया. तुम्ही जर तुमची कैरी आंबट असेल त्याच्यामध्ये थोडी साखर वापरली तरी चालेल. मी इथे वापरले नाही कारण का हा आंबा थोडा गोडच असतो, गोडसरच असतो आणि चटणी म्हटली तर थोडी आपल्याला आंबट पाहिजे म्हणून मी साखर नाही वापरली. तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. इथे आपण चटणीला आता तडका देऊन घेऊया. इथे मी टोप ठेवलाय छोटावाला, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा तेल टाकते. इथे आपलं तेल गरम झालंय. 1 पाव चमचा मोहरी टाकून देते. चिमूटभर आपण हिंग टाकूया. तर गॅस बंद करून पत्त्याची पानं धुवून देते. तर गरमी चालू झाले. जेवताना जरा तोंडी आंबट तिखट गोड अशी चटणी आपण करून आपले जेवणासोबत छान लागते.